नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं मराठी शाळा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण नवनवीन विज्ञानाचे प्रयोग, वेगवेगळे शैक्षणिक व्हिडिओ नेहमी प्रसारित करत असतो. आजसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये एक गमतीदार प्रयोग आपल्यासमोर घेऊन आलेलो आहेत बघा. तर या प्रयोगाचं नाव आहे हवेला दाब असतो. खरं तर हवेला दाब असतो यावर आपल्या चॅनलवर भरपूर प्रकारचे प्रयोग आपण आतापर्यंत प्रसारित केलेले आहेत. पण आजचा हा प्रयोग थोडासा वेगळ्या प्रकारचा आहे. आतापर्यंत आपण अशा प्रकारचा कधीही प्रयोग हवेच्या दाबासंदर्भातला प्रसारित केलेला नव्हता. तर आजचा हा प्रयोग एकदम छोटासा प्रयोग आहे, पण भरपूर काही शिकण्यासारखा प्रयोग आहे. त्यामुळे हा प्रयोग तुम्ही शेवटपर्यंत पहा. तुम्हीसुद्धा हा प्रयोग नंतर करून पहा. कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये शेवटी सांगायला विसरू नका. तर माझ्यासोबत या प्रयोगासाठी शारदा आणि गीतांजली या दोन विद्यार्थिनी आहेत बघा. तर तयार आहेत ना तुम्ही? तर बघा, या प्रयोगासाठी अगदी मोजकं साहित्य लागते बघा. एक छोटासा आपण टोचा घेतला आहे, बॉटल घेतली एक, त्याच्यामध्ये पाणी आपण ऑलरेडी भरलेलं आहे बघा. थोडीशी कमी भरली आपण बॉटल, काठोकाठ भरायची नाही आपल्याला, थोडीशी कमी भरायची. आणि दोन अशा स्ट्रॉ घेतलेल्या आहेत ना, ह्या आपल्या पेनामधल्या मोकळ्या रिफिल आहेत बघा. तर याच्याऐवजी तुम्ही स्ट्रॉसुद्धा वापरू शकता, ज्या मार्केटमध्ये भेटतात. पण या रिफिलसुद्धा या प्रयोगासाठी चालतात. तर बघा, सगळ्यात आधी काय करायचं आहे, हे जे बॉटलचं झाकण आहे याला आपल्याला दोन छिद्र पाडून घ्यायचे तर या टोचाच्या मदतीने. तर मी याला दोन छिद्र पाडून घेतो आहे. दोन जवळजवळ आपल्याला काय करायचे तर छिद्र पाडून घ्यायचे बघा, छोटे छोटे. बघा, एवढ्या आकाराचे छिद्र आपल्याला काय करायचे तर या झाकणाला पाडून घ्यायचे, तर जेणेकरून ह्या ज्या स्ट्रॉ येतात किंवा ह्या ज्या रिफिल येतात ह्या त्याच्यामध्ये आपल्याला वावता आल्या पाहिजे. शारदा, ह्या रिफिल याच्यामध्ये ओव बरं. तर बघा, अशा प्रकारे आपण याच्यामध्ये या रिफिल दोन्ही छिद्रामध्ये वळून घेतलेले आहेत बघा. या आपण पॅकसुद्धा करू शकतो, पण आम्ही छिद्र एकदम ॲक्युरेट पाडल्यामुळे या पॅक करायची गरज पडत नाही बघा. तर अशा प्रकारच्या दोन रिफिल या झाकणामध्ये आरपार वळून घ्यायच्या. तर ह्या ज्या दोन रिफिल वावलेल्या आहेत आपण याच्यामध्ये, जे आतमध्ये वावलेल्या आहेत, याच्यापैकी एक रिफिल आपल्याला काय करायची, आतमध्ये अशी लांब घ्यायची आणि एक वरच ठेवायची बघा. तर एक लांब कशामुळे घ्यायची, कारण एक आपली रिफिल पाण्यामध्ये बुडली पाहिजे आणि एक वरच ठेवायची आपल्याला, जी हवेतच ठेवायची आतमध्ये. आणि हे झाकण आपल्याला असं लावून घ्यायचं आहे. घट्ट झाकण आपल्याला या बॉटलला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या या रिफिल बसवायच्यात. ही जी तुम्हाला गुलाबी कलरची रिफिल दिसते ही पाण्यामध्ये बुडलेली दिसेल, आणि ही जी व्हाईट कलरची रिफिल आहे बघा ती तुम्हाला वर हवेतच दिसेल. आता गीतांजली, तू काय करायचं, ही जी व्हाईट कलरची रिफिल आहे या रिफिलमधून हवा आतमध्ये फुंकायची आणि काय होतंय ते बघायचं आहे. तू शारदा, काय होतंय लक्ष द्या. काय होतंय रे? दुसऱ्या रिफिलमधून पाणी येईल. दुसऱ्या रिफिलमधून काय होतंय, पाणी येतंय बघा. ही अशी वाकडी सुद्धा होते, आपण वाकडी करून फुकू. अशी जर आपण हवा मारली या रिफिलमधून तर दुसऱ्या रिफिलमधून काय होतं, पाणी येतं. तर असं कशामुळे घडत असेल, तर हेच आपल्या आज प्रयोगाचं उद्दिष्ट असणार आहे बघा. ज्यावेळेस आपण या व्हाईट कलरच्या रिफिलमधून आतमध्ये हवा फुंकतो त्यावेळेस काय होतं, बॉटलच्या आतमध्ये दाब निर्माण होतो बघा. कशाचा दाब निर्माण होतो, तो हवेचा. कशाचा? हवेचा. आणि या दाबाला बाहेर निघायला वाटच सापडत नाही, कारण बॉटलचं झाकण आपल्याला आपण काय केलेलं आहे, घट्ट लावलेलं आहे. मग याला जागा निघायला कुठून आहे, तर फक्त या गुलाबी रिफिलमधून आहे. कुठून? गुलाबी रिफिलमधून. मग ज्यावेळेस आपण हवा फुंकतो त्यावेळेस या गुलाबी रिफिलमधून काय होतं, पाणी बाहेर निघतं. कारण या बॉटलच्या सगळ्या बाजूवर दाब प्रयुक्त होतो. या झाकणावर जेवढी मोकळी जागा आहे तिकडे सगळीकडे काय होतो, हवेचा दाब प्रयुक्त होतो. पण त्या दाबाला कुठून जायला जागा नसल्यामुळं तो काय होतो, ते पाणी काय होतं, रिफिलमधून बाहेर येतं. कारण ही रिफिल कुठं बुडलेली आहे बघा, पाण्यात आहे. कुठून? पाण्यात. कारण आपण हवा मारली की लगेच ती हवा काय करते, त्याच्यावर पाण्यावर दाब निर्माण करते आणि पाणी लगेच काय होतं, वरच्या बाजूने रिफिलमधून बाहेर निघतं. बघा, आपण पुन्हा एकदा मी कृती करतोय, तुम्ही व्यवस्थित पहा.
बघा आपण जितकं जास्त दाब देऊ तितकं जास्त काय होतं, पाणी वर उडलेलं दिसतं. असा हा हवेच्या दाबासंदर्भातला अगदी सोपा प्रयोग आहे. हा तुम्ही घरी नक्की करून पहा. तुम्हाला हा प्रयोग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. प्रयोग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी आणि गमतीदार प्रयोगासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका प्रयोगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.